सर्वांना नमस्कार. मी सध्या कन्हार गाव नावाचं हे गाव आहे, गोमपिपरीच्या अगदी बाजूला. या ठिकाणी एक आर्टेशियन विहीर जी आहे, आपल्याला म्हणता येईल अर्थानं की जमिनीतनं ॲटोमॅटिक पाणी येतं आहे. आपण सर्व पाहू शकताय की बोरवेलला कोणीच मारत नाही आहे. मागच्या 25 वर्षांपासून या बोरवेलला असंच कंटिन्यू आणि अतिशय जोरानं पाणी जे आहे पाणी या ठिकाणी येत आहे. आपण पाण्याचा फोर्स पाहू शकताय. इथून तर पाणी येतच आहे, पण इथूनसुद्धा पाणी बोरवेलच्या मागच्या बागून पाणी जो आहे पाणी या बोरवेलला येतो आहे. ती आर्टेशियन वेल आहे. साधारणतः कन्हारगाव नावाचं गाव जे आहे गोंडपिपरीच्या बाजूला, तिथे या ठिकाणी आलेलो आहो एक जिओग्राफीचा अभ्यासक म्हणून. आर्टेशियन वेलचं वैशिष्ट्य असं की त्याच्या चारही बाजूला उंचवटा असतो. आपण पाहू शकता की चारही बाजूला थोडा थोडा उंच असा झालेला भूभाग आपल्याला पाहता येतो आहे. मी 360 डिग्रीवर कॅमेरा फिरवतो आहे. ही FDCM ची कंपार्टमेंट नंबर 6 ची डेपो आहे. एक मोठा लॉट या ठिकाणी लाकडांचा पडलेला आहे आणि चारही बाजूला उंच असलेला हा भूभाग. मध्यवर्ती स्थानावर मात्र आपण पाहतोय की ही बोरवेल या ठिकाणी सतत पाणी देत आहे. हा पाणी पुढे वाहत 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 शेवटी जंगलात जातो आहे, नाल्याला मिळतो आहे आणि इथल्या वन्यजीवांसाठी तो अतिशय मोठा आसरा असा आपल्याला म्हणता येईल. मजूर लोक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी या संपूर्ण गोष्टींतून फायदा घेतात. आपण पाहूया